हेलो स्टूडेंट्स, गुड मॉर्निंग। 14 कडीला आपण सुरुवात केलेली आहे आणि कालच्या व्हिडिओज मध्ये आपण ट ठ ड ठ न या व्यंजनांची 14 कडी बघितली आणि आज आपण त्या पुढची 14 कडी बघूया। आणि होमवर्क तुम्ही केलंच असेल निश्चितच, तर ते तुम्ही करत राहा। विलांटी, दीर्घ विलांटी, ऱ्हस्व विलांटी, ऱ्हस्व उकार, दीर्घ उकार, कळलं ना तुम्हाला? तर आज आपण ट तलवार ट पासून 14 कडीला सुरुवात करूया। ठीक आहे, द्या,
व्यायाम दलायची मात्रा दही दलायची मात्रा दही दलाओची मात्रा दो दलाओची मात्रा दो दलाओची मात्रा दो दलाओची मात्रा दो दलास्वादम आची मात्रा दहा बघा अशा प्रकारे आपल्याला लिहायचं आहे. तर पुढचं व्यंजन काय त थ द द नंतर ध धनुष ध तलवार तला दीर्घ विलांडी ती तला
मात्रा थे थलायची मात्रा थ्या थलायची मात्रा थरी थलाऊची मात्रा थो थलाऊची मात्रा थ थलाऊची मात्रा थऊ थलाऊची मात्रा हं आहाची मात्रा हा हा। आता सरळ वचन द दा दी दी द दलकाने दा द लविलांडी दी द लविलांडी दी द लवकार तू द लवकार तू द लायची मात्रा ते द लायची मात्रा त्या द लायची मात्रा तै द लवची मात्रा दो द ध धा धी धी धू धू धे ध्या धै धो ध धौ धं धाः न ना नी नी नु नु ने न्या नै नु न नौ नौ ना। तर तुम्हाला अशाच प्रकारे चौदाकडे लिहायची आहे आणि टू टाइम्स लिहायची आहे। किती वेळा? दोन वेळा। त ख त ध न या व्यंजनांची चौदाकडे लिहायची आहे आणि वाचन सुद्धा करायचं आहे, शब्द रीड करायचे, त्यावरून शब्द रीड करायचे। ठीक आहे? ओके, बाय।